नमस्कार मंडळी, संध्याकाळचं स्वागत आहे तुमचं। छान अशी संध्याकाळ। आज आहे 2 मे आणि आज आहे आपल्या बबलूची वेडिंग ॲनिव्हर्सरी। आणि थोड्या वेळात आपण बबलूला ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा द्यायला जाणार आहोत, लग्नाच्या वाढदिवसाच्या। आणि सेलिब्रेट झाल्यानंतर आपण जाणार आहोत ओझरखोलला। आणि ओझरखोल आपल्या गावाच्या इथून, आपल्या वाडीच्या इथून जवळजवळ 20-25 किलोमीटर आहे। आणि तिथं कबड्डी स्पर्धा आहेत, आपल्या वाडीचा पण संघ आहे आणि आज राऊंड आहे कबड्डीचा, ते त्याबरोबर आपण पण जाणार आहोत टेम्पो घेऊन। तर खूप सारी धमाल येणार आहे। कबड्डीचा व्हिडिओ तर आपण टाकणारच आहोत। आणि हा कोण? शेरू धावत आला। आणि संध्याकाळचं आपलं घराच्या इथलं वातावरण कसं आहे बघा। एकदम शांत वातावरण। अवनीत इकडे जरा क्रॉस बघा। बरवा एकमेकाला पहिला जो सामना होणार आहे तो आरके ओझरखोल वर्सेस गडचिवाडी। आपल्याला तिचा पहिला पुकार आहे। आरके ओझरखोल वर्सेस गडचिवाडी, आपल्याला तिचा पहिला पुकार आहे। आपल्या संघाची प्रॅक्टिस चालू आहे। आणि आपला संघ तयार होतोय खेळायला, तयारी चालू आहे।
बोल काय पण झाला कुठं कोण ठरलेलं नसतं त्या फिरत आमचा या दोन्ही प्रकारे त्यानंतरचा सामना दोन्ही संघाने तयार आहे त्याच्या पुढचा सामना होणार आहे कृपया थोडक्यात सामने त्यामध्ये शिल्लक राहिलेले आहे त्यामुळे कोणी जायचं नाहीये त्याला खेळव त्याला बाहेर कर त्याचे कपडे घे त्याचं टी शर्ट घे त्याची चड्डी घाल आता या ठिकाणी प्रयत्न चालला आमच्या मुंबईवाल्यांचा म्हणजे मुंबईचा संघ कसा आहे तो बघा पुढचा सामना बघण्यावर काय कुणी जायचं नाहीये पुढचा सामना होणार आहे आपण सामना कधी होणार नाही याची चड्डी तुम्ही त्याचं टी शर्ट अशा विषय या ठिकाणी झालेले आहे पाचवी वेळी पुन्हा मागून गेलेलाच आहे वॉर्मअप करतायत पुढचा सामना एक बघण्यासारखा सामना या ठिकाणी होणार आहे आरके उजरकोल मुंबई वर्सेस किंजळे असा होणारा पुढचा सामना आपल्या जोडीचा पहिला पुकार माचिवलेवाडी संघ आपली प्रतीक्षा आहे असा एकमेव संघ असेल की प्रतिस्पर्धी संघासाठी टाळ्या या ठिकाणी वाजवल्या जात आहेत तो सातलेवाडी संघ आहे एका बाजूला माचिवलेवाडी आणि दुसऱ्या बाजूला आहे तो रामेश्वर सातलेवाडी नाणेफेकीचा कौल हा सुद्धा सामना एक चांगल्या प्रकारचा सामना निश्चितपणे आपल्याला बघायला मिळणार आहे कारण एका बाजूला नवनीत आहे सुयश आहे सौरभ आहे तिकडे जर का बघितलं तर आमच्यासाठी तो संघ नौखा आहे मैदान स्वीकारलं जात आहे नाणेफेकीचा कौल जातोय रामेश्वर साटलेवाडीच्या बाजूला मैदान सामना 7-7 मिनिटांचा होणार आहे एकूण सामना 14 मिनिटांचा पहिलं सत्र 7 मिनिटांचं दुसरं सत्र 7 मिनिटांचं लाईनमन तयार पंच तयार वेळाधिकारी तयार गुणलेखक तयार या ठिकाणी प्रेक्षक तयार समालोचक तयार आणि सामन्याला सुरुवात चढाईचा मान जाणार आहे तो अर्थातच माचिवलेवाडी संघाच्या बाजूला आक्रमण होते आणि सामन्याला सुरुवात पहिल्या चढाई घेऊन येतोय पहिलं आक्रमण करतोय तो माचिवलेवाडी संघाकडून माचिवलेवाडी आणि साटलेवाडी संघाचे जर का खेळाडू बघितले तर समसमान शरीरयष्टीचे खेळाडू या दोन संघादरम्यान आपल्याला बघायला मिळतात त्यामुळे आता सामना होणार आहे नक्कीच अतिशय रंगतदार होण्याचा या ठिकाणी संभव असणार आहे निदान रेषा पार करतोय पहिली चढाई आहे त्यामुळे सावध पवित्र घेणं प्रत्येक चढाईपटूचं कर्तव्य असतं निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात पडतोय आता मात्र सौरभ रामेश्वर साटलेवाडी संघाचा एक नावाजलेला असा खेळाडू आहे ज्याला कित्येक मैदानावर सर्वोत्कृष्ट चढाईपटू म्हणून बहुमान मिळालेला आहे एक उत्कृष्ट खिलाडू वृत्ती असणारा असा खेळाडू आहे ज्याच्या अंगी स्पोर्ट्समॅनशिप भरलेली आहे असा खेळाडू या ठिकाणी पहिलं गुणांकन प्राप्त करतोय तो साटलेवाडी संघाकडून आता मात्र आक्रमण होतंय ते माचिवलेवाडी संघाकडून हा छोटासा खेळाडू दोन्ही संघाचे खेळाडू बघितले तर नक्कीच मगाशी सांगितलं की समसमान शरीरयष्टीचे छोटे छोटे खेळाडू हे या मैदानावर खेळताना बघायला मिळतात माचिवलेवाडी संघाकडून निदान रेषा पार करतोय थोडासा स्वतःला आजमावतोय सावरतोय प्रतिस्पर्धी संघाला नक्कीच थोडासा या ठिकाणी निहाळला जाते बघितलं जातंय त्या संघाकडे की संघातील खेळाडू कसे निदान रेषा पार करतोय या ठिकाणी वेळेअभावी आपल्या प्रांगणामध्ये परतावं लागतंय या खेळाडूला आक्रमण होते सौरभ एक नावाजलेला खेळाडू आहे स्वतः कर्णधार आहे ज्याला कित्येक मैदानाचा अनुभव पाठीशी आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार बऱ्याचशा मैदानावर सौरभला आता सांगितल्याप्रमाणे सर्वोत्कृष्ट चढाईपटूचा बहुमान मिळालेला आहे पारितोषिक मिळालेले आहेत असा सौरभ अमरे चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतं एखादा डिफेंडर जर का गाफील असला की सौरभ त्याला सोडत नाही मात्र 2 गुण आहेत पुन्हा एकदा थोडीशी पडझड पहिल्या सत्रामध्येच एक दबाव वाढण्याचा प्रयत्न केला जातोय तो रामेश्वर साटलेवाडी संघाकडून आक्रमण होते चला डुअर डायरेक्ट आहे थर्ड रेड आहे या ठिकाणी बजर झालेला आहे त्यामुळे आता धोक्याचा इशारा आहे धोक्याची घंटा आहे धोक्याची सूचना आहे की चढाई बटून जर का रिकामा आता ना आला तर मात्र त्याला सिटिंग ब्लॉक मध्ये माघारी बसावं लागणार वेळ कमी होत चाललेली अशा वेळेस बघूया जबरदस्त डिफेन्स केला जातो पुढचा सामना तयार नाही
पुन्हा एकदा आक्रमण होतंय सौरभ, एक नावाजलेला खेळाडू. पहिल्या सत्रामध्ये जर का बघितलं तर एक महत्वाची भूमिका सौरभ याची आहे. प्रत्येक रेडमध्ये ज्याचा गुण घेण्याचा मानस आहे असा हा सौरभ सुपर ट्रॅकल ऑन असताना एक गुणचपरा ना आणि स्वतः कर्णधार आहे. त्यामुळे कर्णधाराला साजेसा खेळ कसा असतो हे नक्कीच सौरभ याच्याकडून शिकण्यासारखं आहे. निरादृशा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय तो सौरभ. आता मात्र पडझड झालेली आहे सुरुवातीच्या पहिल्या काळामध्ये माचिवलेवाडी संघाकडून. 4 आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर येताना मैदानात आणणं गरजेचं आहे माचिवलेवाडी संघासाठी. पुन्हा एकदा उंच पुरासा त्या ठिकाणी आपल्या वाडीचे गावकर सन्माननीय राजकुमार जठार साहेब यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचंय. या वाडीचे गावकर सन्माननीय जठार साहेब आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावर या गावचे गावकर सन्माननीय जठार साहेब यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर या. आक्रमण होते सामन्याकडे जाऊया. 10 नंबर जर्सी परिधान केलेला सौरभ राईट कॉर्नरला टिपण्याचा प्रयत्न केला जातोय, निश्चितपणे यशस्वी होतोय आणि 1 गुणांकन प्राप्त होतोय ते रामेश्वर साखळीवाडी संघाच्या गुणसंख्येत. पहिल्या सत्रामध्येच एक चांगल्या प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय तो या रामेश्वर साखळीवाडी संघाकडून. आक्रमण होतोय 2-2-1-2चा गुलाम संघ असताना स्वतःच्या राईट कॉर्नरमधून चढाईपट्टूला माहिती आहे 5 आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहे. त्यांना मैदानात घ्यायचे कसे, कारण प्रतिस्पर्धी संघ हा अतिशय तुल्यबळ असा संघ एक जबरदस्त डिफेन्स केली जाते सौरभ याच्याकडून. पुढचा दोन्ही संघांनी तयार राहायचंय. 1+2 = 3 पॉइंट्स. टाइम आउट घेतला जातोय रामेश्वर साखळीवाडी संघ. नव्या उमेदीनं पूर्ण संघ मैदानात येताना बघायला मिळतोय तो हा भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपट्टू आहे. आता यानं मात्र एक चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे. 2-2-1-2चा फुलन संघ असताना स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. एकदा डाव्या बाजूला एकदा उजव्या बाजूला अशी चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि जबरदस्त डिफेन्स केला जातोय. नवनीत याच्याकडून एक छान डिफेन्स केला जातोय. नवनीत सुद्धा जर का बघितलं तरी उत्कृष्ट डिफेंडर म्हणून ज्याची ओळख आहे असा रामेश्वर साखळीवाडी संघाकडून. आता मात्र सौरभला थांबवलं जातंय, सुयशला थांबवलं जातंय आणि या नवोदित खेळाडूला सुवर्ण संधी दिली जाते की तुझा एक अनुभव वाढवणं गरजेचं आहे, एक एक्सपिरियन्स वाढणं गरजेचं आहे. ही रणनीती आहे आणि या रणनीतीचा अवलंब केला जातोय साखळीवाडी संघाकडून. छोटासा खेळाडू नवोदित खेळाडू निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे आणि या पहिल्या सत्रामध्येच अजून संघाला खातं उघडता आलेलं नाहीये ते या माचिवलेवाडी संघाला. पुन्हा एकदा छोटासा खेळाडू 2-2-1-2चा फुलाम संघ असताना नक्की स्वतःला सावरतोय, कारण त्याला माहितीये प्रतिस्पर्धी संघ हा डिफेन्स मध्ये सुद्धा एक माहीर असा संघ आहे. एक क्षेत्ररक्षणामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण करणारा खेळ हा संघ आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये, निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. आता मात्र सुयश हा सुद्धा एक नावाजलेला असा खेळाडू, शांत संयमी खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं, एक सर्वोत्कृष्ट चढाईपट्टू म्हणून ज्याची ओळख आहे असा हा सुयश राळे. एक ज्याच्या अंगी खिलाडू वृत्तीचं प्रदर्शन भरलेलं आहे, स्पोर्ट्समॅनशिप भरलेली आहे. या ठिकाणी सुयश थोडासा गाफील होता आणि त्याला पुशतंत्र केला जातोय. सुयश थोडासा नक्कीच कुठेतरी अडखळत या ठिकाणी पहिली चढाई केली होती आणि त्याचा फायदा घेतलाय माचिवलेवाडी संघानं. सुयश मैदानाच्या बाहेर जातोय. पुन्हा एकदा आक्रमण होतोय. 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय. पुढचा सामना होणार आहे RK ओझरकोल मुंबई वर्सेस किल्जाई. आपल्यासाठीचा पहिला पुकार आहे, आपण तयार यायचं 7-7 मिनिटांचा. या ठिकाणी सेल्फ आउट होतोय एक डिफेंडर साखळीवाडी संघाचा. आता मात्र एक 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा नवोदित खेळाडू प्रोटो टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. 7 डिफेंडर मैदानात असताना माचिवलेवाडी संघाच्या प्रांगणामध्ये आणि माचिवलेवाडी संघ या ठिकाणी जबरदस्त डिफेन्स केला जातोय. नक्कीच सुयश मैदानाच्या बाहेर आहे, त्याचे 2 साथीदार मैदानाच्या बाहेर आहेत. अशा वेळेस आता जबाबदारी वाढणार आहे ती सौरभ याची. 2-2चं क्षेत्ररक्षण आहे साखळीवाडी संघाच्या प्रांगणामध्ये. आणि सामन्याचं मध्यंतराला गुणफलक मध्यंतराला पुढचा सामना RK. आणि आता मात्र निर्णय सत्र चालू झालेलं आहे. अशा वेळेस रोगिया
सौरभ पुन्हा एकदा माचिवलेवाडी संघाकडून आक्रमण. छोटासा खेळाडू 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना लढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. तो या खेळाडूचा आक्रमण होते. सौरभ स्वतः कर्णधार आहे आणि कर्णधाराला साजेसा खेळ असा नक्कीच होतोय. सौरभ याच्याकडून 5 विरुद्ध 1 आक्रमण करताना सामना थोडासा एकतर्फी होत चाललेला, त्यामुळे संत गतीने या ठिकाणी सामना आपल्याला बघायला मिळतोय. 2-1-2चं क्षेत्ररक्षण माचिवलेवाडी संघ जर का बघितलं तर नवोदित खेळाडूंचा भरणा आहे नक्कीच. मात्र एक चांगल्या प्रकारचा खेळ करण्याचा प्रयत्न आहे तो माचिवलेवाडी संघाचा. निदान रेषा पार करतोय सौरभ, मध्यरेषेचा स्थिरावतोय आणि आपल्या आणि त्यानंतरचा सामना होणार आहे. पहिल्या फेरीतला शेवटचा सामना तो झरेवाडी वर्सेस कुंभारखणी. आपण सुद्धा तयार राहायचंय. पहिल्या फेरीतला शेवटचा सामना झरेवाडी वर्सेस कुंभारखणी. आपण तयार राहायचंय आणि निदान रेषेसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना सामन्याची वेळ कमी होत चाललेली आहे आणि सामना थोडासा रामेश्वर साटलेवाडीच्या बाजूने झुकत चाललेला आहे. कारण सुरुवातीपासूनच जर का बघितलं तर साटलेवाडी संघानं एक चांगल्या प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय प्रतिस्पर्धी संघावर, माचिवलेवाडी संघावर आणि 1 गुण प्राप्त होतोय. पुन्हा एकदा ही मात्र डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेट आहे, बुजर झालेला आहे. त्यामुळे आता मात्र 1 गुणांकन नक्कीच घ्यावं लागणार आहे ते या खेळाडूला ज्याने 1 नंबरची जर्सी परिधान केले. असा खेळाडू निदान रेषा पार करतोय. 1 बोनस गुण मिळतोय माचिवलेवाडी संघाला आणि 1 गुण मिळतोय साटलेवाडी संघाला. सुपर ट्रिकल ऑन आहे अशा वेळेस. सौरभ आता मात्र जर का बघितलं तर सौरभनं सुयशनं थोडं थांबणं गरजेचं आहे. नवोदित खेळाडूंना सुवर्ण संधी देणं गरजेचं आहे. कारण गुणांचा आलेख बघितला तर एक भरभक्कम असा आलेख उंचावलेला बघायला मिळते. गुणांचा डोंगर उभा केला जातोय तो या साटलेवाडी संघाकडून. त्यामुळे आता हे जे महत्वाचे आधारस्तंभ असतात त्यांना कुठेतरी थांबणं गरजेचं आहे, विश्रांती घेणं गरजेचं आहे, पुढच्या सामन्यासाठी स्टॅमिना राखणं गरजेचं आहे. निदान रेषा सौरभ पार करतोय, मध्य रेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय. शेवटची 4 मिनिटं, गुणफलक 14-4. आता मात्र 3 डिफेंडर केवळ मैदानात असताना हा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळते. माचिवलेवाडी संघाकडून आक्रमण, ज्यानं 6 नंबरची जर्सी परिधान केले. 4 आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहेत, त्यांना मैदानात आणण्याची जबाबदारी ती या खेळाडूची असणार आहे. सुयशनं इथं थांबणं गरजेचं होतं. एकतर्फी पकड करण्याचा प्रयत्न केला जातोय. पुन्हा एकदा त्या ठिकाणी नवोदित खेळाडूला सुवर्ण संधी दिली जाते कारण 4 मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक आहे. अशा वेळेस एक चांगल्या प्रकारची रणनीती आखली जाते, एक डावपेच आखले जातात की या खेळाडूंचा सुद्धा एक अनुभव आणणं गरजेचं आहे. याचा नक्कीच कुठेतरी यांना एक चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. या हेतून या ठिकाणी सौरभने या खेळाडूला पाठवलेलं आहे. निदान रेषा पार करतोय, मध्य रेषेजवळ स्थिरावतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. आता मात्र एक भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपटू ज्यानं चढाईसाठी सज्ज होताना शेवटची 3 मिनिटं आहेत, लास्ट 3 मिनिट्स. शेवटची 3 मिनिटं असताना आता मात्र सामना एकतर्फी होत चाललेला आहे. साटलेवाडी संघाच्या बाजूने सामना जाताना बघायला मिळतोय. सौरभ ही मात्र डोअर डायरेक्ट आहे, 2-2चं क्षेत्ररक्षण. अशा वेळेस अंतरांतराचं क्षेत्ररक्षण असताना मात्र या खेळाडूला एखादा गुण घ्यावा लागणार आहे कारण बजर झालेलं आहे. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. बोनस ऑफ असताना या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा राईट कॉर्नरच्या डिफेंडरला टिपला जातोय आणि 1 गुणांकन प्राप्त होत आहे. नक्कीच 1 गुणांना पुन्हा एकदा एक चांगल्या प्रकारची उभारी घेण्याचा प्रयत्न केला जातोय साटलेवाडी संघाकडून. 6 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू माचिवलेवाडी संघाकडून आक्रमण साटलेवाडीच्या प्रांगणामध्ये स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय तो हा खेळाडू. एक छान पतलाल इथे बघायला मिळतंय. 7 विरुद्ध 1 आक्रमण करताना नवनीत याच्याकडून एक जबरदस्त अँकर होल्ड केला जातोय. 1 गुणांकन प्राप्त होतोय साटलेवाडी संघाला. आता मात्र शेवटची 2 मिनिटं आहेत, लास्ट 2 मिनिट्स. साटलेवाडी संघाकडून पुढच्या दोन्ही संघांनी मैदानाच्या दिशेने यायचं. आपल्यासाठीचा 3रा आणि अंतिम पुकार. सुपर ट्रिकल ऑन आहे, 2 गुण आहेत, 2 गुण आहेत माचिवलेवाडी संघासाठी. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय. 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना हा छोटासा खेळाडू सामना मात्र निश्चितपणे या ठिकाणी साटलेवाडी संघानं आपल्या खिशात घातलेला आहे. 2-2चं क्षेत्ररक्षण आहे. पुढच्या दोन्ही संघांनी मैदानाच्या दिशेने यायचंय. आर के उजलकोल
मुंबई वर्सेस किंजळी आपल्यासाठीचा तिसरा आणि अंतिम पुकार. आणि शेवटचं 1 मिनिट आहे, लास्ट 1 मिनिट्स, काही सेकंदावर सामना आलेला आहे. अशा वेळेस सुयश चढाईसाठी येतो. सुयशला माहिती आहे की आता का मात्र खोलवर चढाई करण्यात काही अर्थ नाहीये, सामना निश्चितपणे आपल्या बाजूने झुकलेला आहे. त्यामुळे सुयश निदान रेषा व्हॅल्यूट करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. 4 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय. ही मात्र शेवटची चढाई आहे निश्चितपणे. या चढाईनंतर पंच सामना संपल्याची नक्कीच उद्घोषणा करणार आहेत आणि सामन्याची वेळ संपते. गोडा बोलत आहे 18-7 11 गुणांनी या ठिकाणी रामेश्वर साटलेवाडी हा संघ विजेता होतोय आणि बाजी मारतोय. दोन्ही संघांचं अभिनंदन, पुढील सामन्यात प्रवेश करता होतोय. चला, तिसरा आणि अंतिम पुकार आर.के. उजरकुल मुंबई वर्सेस किंजळी. सौरभ आपल्या आवश्यकता, सौरभ सरकर.